सूर्यामृतुलच्या सर्व बालकांना नमस्कार। खरंतर बरे दिवसातून हा व्हिडिओ मी बनवतोय, कारण उन्हाळ्यानंतर जो काय सीझन येत असतो तो पावसाळा आणि हिवाळ्याचा सीझन असतो, आणि हा सीझन आपल्या चहाधारकांसाठी खूप महत्त्वाचा असतो। पावसाळ्यामध्ये चहाचं प्रमाण कमी पितात लोक, पण काही हरकत नाही। मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये पाण्यानंतर सगळ्यात जास्त पिलं जाणारं पेय असतं ते म्हणजे चहा असतो, लक्षात घ्या। मग ज्यांना आपल्या चहाची ओढ लागलेली आहे, ज्यांना चव लागलेली आहे, काही लोक तर ॲडिक्ट झालेले आहेत आपल्या चहासाठीचे, तर अशा लोकांना हिवाळा असेल, पावसाळा असेल, उन्हाळा असेल काही फरक पडत नाही। सो तरीसुद्धा बरेचसे आपले शाखा चालकांचा जो काही उन्हाळ्यामधला जो व्यवसाय होता तो खूप छान होता, ॲज कम्पेअर उन्हाळ्याचा जो असतो चांगला होता। म्हणजे 25-30 लिटरपर्यंत दूध जायचं ते खूप चांगली गोष्ट आहे। सो आता ते डबल व्हायला पाहिजे, आणि ते डबल कसं करायचं, त्याच्यापेक्षा जास्त कसं करायचं, तर ह्या गोष्टीसाठीच हा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी बनवतो आहे। काही मार्केटिंग स्ट्रॅटजी आहे, त्या स्ट्रॅटजी आज मी तुम्हाला सांगणार आहे की अमृततुल्यचा व्यवसाय कशा पद्धतीने आपण पुढं नेऊ शकतो, ज्या काही आपल्याकडून चुका होत असतात नेहमी, त्या कुठल्या चुका आहेत, कस्टमरचे जे काही फीडबॅक्स आमच्यापर्यंत येत असतात। बऱ्याच वेळा काही लोक ऑनलाईन नंबर शोधत असतात, ते नंबर शोधून आमच्यापर्यंत पोहोचतात, कॉन्टॅक्ट करतात, आणि ते सांगतात की बाबांनो तुमच्या या शाखेचा हा प्रॉब्लेम आहे। सो ते काय प्रॉब्लेम आहेत हे मी आज तुमच्या सर्वांना ते सांगणार आहेत, आणि त्याच्यावर काय सोल्युशन असतं। तर प्रॉब्लेम नंबर एक जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असतं, स्वच्छता। हॉटेल लाईन म्हटलं की स्वच्छता खूप महत्त्वाची असते हे आपण सर्वांनाही माहीत आहे। आपणही आपल्या फॅमिलीसोबत जर एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो, सो इमॅजिन करा की तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन हॉटेलमध्ये एखाद्या जेवायला गेला आहे, किंवा बाहेर गेला आणि तिथे तुम्हाला चहा किंवा नाश्ता करायची वेळ आली, आणि त्यावेळेस जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत कसल्याही हॉटेलात कसंही बसणार आहेत का मला सांगा, नाही ना। मग ते आपण स्वच्छता बघणार आहे, तिथं प्रॉपर बसायची व्यवस्था आहे का। बरं ठीक आहे, उभा राहून जरी चहा प्यायचा असेल तर आतमधली जी काय स्वच्छता कशी आहे। आता पूर्वीचा काळ गेला जो टपरींवर चहा लोक प्यायची, तो आता कुठंतरी अमृततुल्यच्या या मोठ्या व्यवसायाने काय झालेलं आहे, ते टपरीवरचं चहा पिण्याचं लोकांचं प्रमाण कमी आहे। पण हरकत, काही ठिकाणी अजूनही असेल मान्य आहे मला, काही लोकांना ते 5 रुपयाचा चहा प्यायची सवय असते, ठीक आहे असू दे, हरकत नाही। पण आपण आपल्याकडे कस्टमर का ओढायचा, आपल्याकडे कस्टमरनी का यावं, टपरीवरचा चहा सोडून आपल्या अमृततुल्यच्या ब्रँचवर शाखेवर त्यांनी का यावं, एवढा आपण ब्रँड घेतो, एवढा खर्च करतो, आणि तरीसुद्धा आपलं का नाही चालत, मग टपरीवर जास्त गर्दी का असते आपल्याकडे। मग तुमच्याकडं आणि तुमच्यातला आणि त्या टपरीमधला काय फरक आहे हे जर आपल्या कस्टमरला दिसत नसेल तर काय काय होणार आहे, शेवटी तिकडेच गर्दी राहणार आहे, बरोबर आहे। सो मला सांगायचं तात्पर्य हे आहे की कस्टमरच्या रिलेटेड जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर कस्टमरचे म्हणजे आपल्या कस्टमरचे जे काही 5 इंद्रिय असतात, 5 हे प्रत्येक माणसाला असतात, तुम्हालाही असतात मलाही असतात, त्या 5 इंद्रियातून आपल्याला समाधान मिळलं पाहिजे, त्या कस्टमरला 5 इंद्रियाला समाधान मिळलं पाहिजे। त्यातलं पहिलं इंद्रिय आहे कान। कान, आता कानाचं काय, तुम्ही म्हणाल की कस्टमर तिथं गेल्यानंतर त्याला चांगलं ऐकायला पडलं पाहिजे, त्याच्या कानावर चांगलं बोललं पाहिजे, बोलणं त्याच्या ऐकू कानावर ऐकू गेलं पाहिजे की आपण आला आहे तुमच्याकडे कस्टमर आणि चहा तुम्हाला मागतोय, किंवा आपण त्याला प्रेमाने म्हटलं पाहिजे, काका किती तुम्हाला चहा हवे, ताई किती हवे, दादा किती हवे, किती हवेत, असं उद्धटपणे नाही बोललं पाहिजे, ठीक आहे। एखाद्याकडून एखाद्याला वेळ नसेल, तो तिकडे बोलत असेल आणि तुम्हाला फक्त चहा मागितला, किती क्वांटिटी नसेल सांगितले, त्यांची मीटिंग सुरू असेल, सो आपण त्यांना एक्सक्यूज मी सर तुम्ही चहा सांगितला आहे पण किती कप सांगितले हे नाही, हां ठीक आहे ना, अशा पद्धतीने आपण बोलू शकतो। सो कस्टमरला कानावर चांगलं ऐकायला भेटलं पाहिजे यार, कसली सोज्वळ ह्याची वाणी, किती गोड हा बोलतो, जसा चहा आपला गोड असतो तसं आपलं बोलणं जे आहे ते गोड असलं पाहिजे आणि ते त्यांच्या कानावर पडलं पाहिजे। मोठमोठ्या 5-स्टार हॉटेल्समध्ये गेल्यानंतर तिथले जे काही रिसेप्शनिस्ट असतात किती छान बोलतात, तुम्ही कधी अनुभव घ्या, किती छान त्यांचं बोलणं असतं। सो हे आपण केलं पाहिजे आपल्या कस्टमरशी। त्यानंतर दुसरं आहे डोळे, लक्षात घ्या, दुसरं इंद्रिय आपलं डोळे, त्या डोळ्यांना ना आपल्या हॉटेलमध्ये आल्यानंतर एक प्रसन्नता वाटली पाहिजे यार, किती स्वच्छ आहे, चहाचंच हॉटेल आहे पण किती छान त्यांनी ठेवलेलं आहे, किती छान असं ते कपांची मांडणी त्यांची आहे, ते पातेली चहाची किती स्वच्छ आहे, ते जी काय भट्टी आहे चहाची किती स्वच्छ आहे,
एक चहा झाला, दोन चहा झाला की लगेच आपण ते पुसलं पाहिजे, प्रॉपर पातेली धुली पाहिजे, आपलं जे काही बेसिन आहे ते स्वच्छ असलं पाहिजे. बर्नर जर खराब झाला असेल तो वेळोवेळी चेंज करून घ्या, जेणेकरून काय होणार आहे की कस्टमरला दिसल्याबरोबर कस्टमरचं मन झालं पाहिजे, यार एक नाही तर दोन चहा पिऊया. एक चहा तर तो घ्यायला आलेलाच आहे, पण अजून एक चहा जर तुमच्याकडून त्याने घेतला तर ही तुमच्या देखरेखीची जी काही तुम्ही बनवलं आहे हॉटेल त्याची पोचपावती असती कस्टमरची, लक्षात घ्या. तिसरं जे काय आपलं इंद्रिय आहे ती म्हणजे आपली त्या कस्टमरची जीभ, लक्षात घ्या. त्या जिभेला चहा पिल्यानंतर त्या कस्टमरच्या तोंडातून एकच रिप्लाय आपल्याला आला पाहिजे. तीन प्रकारचे रिप्लाय आहेत. एक म्हणजे वाव, वाव हा पहिला घोट घेतल्यानंतरच वाव हा शब्द कस्टमरच्या तोंडातून निघला पाहिजे. आणि ती क्वालिटी आपल्या सूर्य अमृततुल्यच्या चहामध्ये आहे. बरेचसे लोक सांगतात की मोठ्यामोठ्या ब्रँडच्या लेवलपेक्षा तुमची जी काय चहाची क्वालिटी ती उत्तम आहे, सुंदर आहे, पण ही ठेवण्याचं काम म्हणजे ओपनिंगच्या दिवशी उद्घाटनाच्या वेळी आम्ही किंवा आमचे जे काही मुलं असतात जे आमचे क्वालिटी मॅनेजर चहा बनवतात त्यावेळेस फीडबॅक खूप चांगले येतात. मग 8-10 दिवसांनी महिन्यानंतर ते जरा फीडबॅक वेगळे काय येतात, मग तुम्हाला ते ट्रेनिंग प्रॉपर नाही मिळाले का? तुम्ही कधी विचारा आम्हाला की आम्हाला अजूनही प्रॉपर समजत नाही आहे की आम्ही कशा पद्धतीचा चहा बनवावा, का कुठल्या वेळेत बनवा. काही जणांचे जे टायमरही खराब झाले, त्यांनी कधी मागितले का टायमर? ते टायमावर चहा बनवला गेला पाहिजे तेवढीच क्वांटिटी. काही जण ते प्रॉपर डब्या जे आम्ही दिलेले असतात त्या डब्याही प्रॉपर फॉलो करत नाही, अंदाजेच आपलं टाकतात. तर हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. तुम्ही ब्रँड फ्रँचायझी घेतली आहे, त्याला पैसे दिलेले आहेत, तर जे काय एक्स वाय झेड तुम्ही पैसे दिलेले आहेत ते पैसे याच गोष्टीसाठी दिलेले आहेत की आपण फिक्स मेजरमेंटनी चहा बनवायला शिकलो आहे आणि ते शिकलेलं आपल्याला फॉलो करायचं आहे, आणि म्हणून आपली टेस्ट जी आहे ती काय मेंटेन राहणार आहे, लक्षात घ्या. तर ही मेंटेन ठेवण्यासाठीच आपण फ्रँचायझी घेतो, नाही तर तुम्ही पण तुमचं स्वतःचं चहाची दुकान हॉटेल टाकू शकले असते, टपरी टाकू शकले असते. पण का फ्रँचायझी घेतात लोकं? की एक परफेक्ट रेसिपी रेडी असते, परफेक्ट फॉर्म्युला रेडी असतो, आणि जे काही टेस्ट आहे ते कायम मेंटेन राहावी आणि त्यातून आपल्यालाही इन्कम मिळावा. तर ह्या सगळ्या गोष्टीचं कारण असतं, लक्षात घ्या, ती म्हणजे फ्रँचायझी. तर कस्टमरचा चहा पिल्यानंतरचा जो फीडबॅक आहे तो वाव, आउटस्टँडिंग आणि एक्सलंट, तीन गोष्टी कस्टमर जेव्हा बोलेल, आता मी तर म्हणेल तुमच्या हॉटेलच्या आतमध्ये तिथे एक बोर्ड लावा, त्या बोर्डवर तीन कॉलम करा. सो त्या कॉलममध्ये किंवा फीडबॅक कॉलम तिथं करा, त्या फीडबॅकवर तिथं लिहा कस्टमरला, तुम्हाला त्यांना सांगायचं आहे सर तुम्हाला चहा कसा वाटला हे तिथं लिहा, तुमचे फीडबॅक तुम्हाला समजतील, लक्षात घ्या. ते आमच्यापर्यंत पोहोचवा सर, कस्टमरचे फीडबॅक खूप छान आहेत, ठीक आहे. तर असं नाही आहे की तुम्ही खूप मोठा पैसा इन्व्हेस्ट केला आहे, जसं नामांकित ब्रँड्स आहे, मी कोणाचं नावं घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. मला सांगायला आवडेल की आता दोन आपल्या जे काही फ्रँचायझी नवीन बुक होणार आहेत तर त्या दोन फ्रँचायझी एक बुलढाण्यामध्ये आहेत, तर त्यांनी जवळपास 12 ते 15 लाख खर्च करून येवले अमृततुल्य जे आहे तर ते फ्रँचायझी घेणार होते, पण जाता जात सहज जाता जाता जळगावमध्ये पाळली आहे. तिथल्या ब्रँचवर ते पुण्याहून जात असताना म्हणजे येवलेची भेट घेऊन पुण्याहून जात असताना त्यांनी ती आपल्या फ्रँचायझीवर चहा पिले आणि त्यांना खूप छान वाटलं, कारण त्यांनी तिथे चौकशी केली आणि सांगितलं की समथिंग त्यांचं 2-3 लाखापर्यंतचं टोटल सगळं बजेट आहे. सो ते म्हणले आम्ही तर 12-15 लाख रुपये घेऊन येऊले घ्यायला निघालो आहे, आणि 2-3 मध्ये जर ह्यांची ब्रँच बसत असेल तर डेफिनेटली आम्ही 2-3 फ्रँचायझी घेऊ शकतो तेवढ्यात आणि चांगला इन्कम. सो त्यांनीच ते ठरवलं आणि मग त्यांनी ती डन केली. सो असंही आहे की कमी पैशात तुम्हाला चांगलं प्रॉडक्ट आम्ही दिलेलं आहे, तर त्याचा फायदा घ्या, तुम्हीही कमवा, मोठे व्हा, कंपनीचंही नाव होईल, तुमचंही होईल. तीन मला वाटतं मी सांगितलेले आहेत इंद्रिय. चौथा जो इंद्रिय आहे ते सुनाक, लक्षात घ्या. हॉटेलमध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या कस्टमरला आपल्या चहा व्यतिरिक्त दुसरा कसलाही तिथं सुगंध किंवा वास गेला नाही पाहिजे. मग तिथं तुमचं दूध जे आहे ते दुधाची भांडी पडलेली आहे ते धुलेलेच नाही आहे, ते खराब झाले, दुधाची भांड्याचा वास येतो आहे, किंवा अजून ते पातेले खूप वेळाचे तसेच पडले त्याचा वास येतो आहे. सो हे एक्सपेक्टेड नसतं, लक्षात घ्या. तुम्ही तरी अशा ठिकाणी बसता का, किंवा तुमच्या बाजूला गटर लाईन आहे, ते गटरीचा खूप वास येतो आहे, आणि कस्टमर अक्षरशः बरस चहा पितो आणि कधी एकदाच त्याला तिथून जाईल असं होतं आहे, तो एक सुद्धा चहा पिणार नाही, अर्धाच मागेल तुम्हाला आणि तो निघून जाईल. सो ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणे, आपल्या आजूबाजूला तशी परिस्थिती आहे का, किंवा आपल्या हॉटेलमधलं उग्रवास कशाचा येतोय का, तर आपल्या चहाचा जो काही सुगंध कस्टमरच्या नाकावर जेव्हा पडेल, बाहेरून चाललेला कस्टमर सुद्धा तुमच्या हॉटेलकडे वळला पाहिजे,
एवढा छान सुगंध आपल्या चहाचा येत असतो. सो तेवढा सुगंध सोडता दुसरा कसलाही घाणेरडा वास आपल्या कस्टमरला आला नाही पाहिजे. आणि शेवटचं जो काही इंद्रिय आहे ती म्हणजे त्वचा. त्या त्वचे माणसाने हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतरच त्या माणसाला एक वेगळं फिलिंग आलं पाहिजे यार. बस चहा पिल्याचं एक समाधान त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसलं पाहिजे. आणि ते समाधानच आपली पोचपावती असतं, तेच आपलं बिल असतं. आणि चार त्यांनी बाहेर जाऊन चार लोकांना सांगितलं पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे यार चहा मिळतो जो सूर्यामृत तुलले जातो अमुक अमुक शाखेत अमुक अमुक इथे. सो हे करणं आहे आपल्याला लक्षात घ्या. त्यासाठी आपल्याला स्वच्छता ह्या ज्या गोष्टी आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे. काही लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. अरे काय चहातं विकायचं आहे असं समजू नका. जर तुम्हाला चांगल्या तुम्ही जर 50 60 लिटर 70 लिटर 80 लिटर 100 लिटर पर्यंतचा जो व्यवसाय करत असेल, तर सरासरी मी सांगतो की आपण नवीन जे कप लॉन्च केलेले आहेत ते 50 ते 55 ते 60 ml आहेत. मला सांगा, तर 55 60 ml जर तुम्ही चहा विकत असाल तर 1 लिटरला 16 ते 17 कप त्याच्यामध्ये निघतात. भले तुम्ही 10 ला विका, तुमचं मार्जिन वाढलेलं आहे. आणि प्रॉफिट धंद्यामध्ये किंवा बिझनेसमध्ये लक्षात घ्या, केवळ कायम आपलं प्रॉफिट बघितलं पाहिजे. आणि ते प्रॉफिट बघणं म्हणजेच आपला बिझनेस असतो. लक्षात घ्या, आपण समाजसेवा करत नाही आहेत. केवळ लोक खूप चांगला चाय का चांगला चाय चांगला चाय आपल्याला काय करताय झाडावर चढवतील, मान्य आहे आपल्याला, आपल्यालाही माहिती आहे आपला चहा चांगला आहे, पण त्याची जी किंमत योग्य किंमत कस्टमरनी जर आपल्याला द्यायची असेल तर आपल्याला काही गोष्टी त्यांना पटवून देणं आहे. काय याचं मोठे छोटे जरी कप आणले दिसायला सारखे आहेत, कस्टमरला एवढं लक्षात येत नाही किती चहा भरला आहे किती नाही. पण तुम्ही जर मनातच म्हणत असेल यार हे कप खूप छोटे आहे, मग कस्टमर काय बोलतील, नाही. लक्षात घ्या, पार्ले जी कंपनी आहे, त्या पार्ले जी कंपनीचा पूर्वीचा जो काही बिस्किट पुडा होता तो 5 रुपयाला होता पण मोठा होता. तर आता तुम्ही मार्केटमध्ये गेला, पार्ले जीचा बिस्किट पुडा घेतला तर एवढा एवढा येतो. म्हणजे जो पूर्वी आता पूर्वी 2 रुपयाचा जो होता तो आता 5 रुपयाला, फार फार 1 2 बिस्किटं जास्त असतील. मग किंमत त्यांनी कमी नाही केलेली आहे. आपल्याला 10 रुपयाचा वाढवायचा नाही, 12 रुपये करायचा नाही आहे, 10 रुपयेच ठेवायचा आहे. पण आपल्याला आपली दो स्ट्रॅटेजी वापरून क्वांटिटी थोडी कमी करायची आहे. आणि आपलं जे काय प्रॉफिट एवढे दिवस राहतो तर तेच राहिलं पाहिजे. भले दुधाची कॉस्ट वाढव, साखरेची कॉस्ट वाढव, किंवा अमुक अमुक, आपण तरी एवढ्या महागाईच्या ह्याच्यात आपल्या रॉ मटेरियलची किंमत वाढली वाढवलेली नाही आहे. तुमचं हित त्यामध्ये लक्षात ठेवून, भले आम्हाला आम्हाला येणारं जे रॉ मटेरियल त्याची कॉस्ट वाढली, तरी कंपनीने तुमच्या फायदा लक्षात घेण्यासाठी आपल्या प्रॉडक्टची कुठली किंमत वाढवलेली नाही आहे. लक्षात घ्या, म्हणजे मसाला असेल, चहा पावडर असेल, सो ते पण वाढणार आहे. जसं महागाई जर कमी नाही झाली तर त्याही गोष्टी वाढतील, जसं योग्य वेळेला तुम्हाला सांगितलं जाईल. पण आपल्याला काय करणं आहे, नवीन कप जे लॉन्च झाले ते कप घेणं आहे. सगळ्या फ्रँचायझी धारकांना विनंती करतो मी, ते कप घ्या मागून. फार फरक नाही, 500 रुपयाचा फरक आहे एका बॉक्स मागे. पण तुम्हाला आणि खूप टिकाऊ कप आहे, दांडे खूप मजबूत आहे, ते तुटणार नाही याची गॅरंटी आहे. लक्षात घ्या, आणि व्यवस्थित मेजरमेंटनी तो चहा जातो आणि आपलं प्रॉफिटही वाढतं. सो त्या मोठमोठ्या कंपन्यांचा विचार करा, कॅडबरी आहे, 5 रुपयाची कॅडबरी केवढी यायची, आता केवढी येते, किंमत तीच आहे पण क्वांटिटी कमी केली. तरी कस्टमर खातात, तरी पार्लेजीचं बिस्किट कस्टमर घेतात. कस्टमर कंप्लेंट करतं का, नाही, घेणं आहे त्यांना. आपल्या जर चहाची सवय लागली असेल त्यांना तर घेणं आहे. काही लोक नसतील या ठीक आहे, हरकत नाही, आपल्याकडे खूप मोठं मार्केट आहे. सो त्या गोष्टी लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. आणि दुसरी एक शेवटची गोष्ट मी यामध्ये सांगेल, अजून एक बिझनेस वाढवण्याची जी स्ट्रॅटेजी आहे ते वेगवेगळे फंक्शन्स जे असतात आपल्या गावामध्ये असतील, कॉलेजेस असतील, त्या कॉलेजेसच्या ज्या काही मीटिंग्स असतात त्या मीटिंग्समध्ये जे स्टाफ असतो, एखाद्या कॉलेजमध्ये सरासरी 15 20 लोकांचा स्टाफ असतो, तर त्यांच्या ज्यांच्या जेवढ्या जेवढ्या वेळेस मीटिंग्स असतील तर त्या मीटिंग्सला चहा देण्याचं काम करा. त्यानंतर मोठे मोठ्या तुमच्या आजूबाजूला कंपन्याज असतील तर कंपन्यातलं काय घेता येतं का बघा कॉन्ट्रॅक्ट. दुसरी गोष्ट, काही लग्न समारंभ असतात, त्या लग्न समारंभाच्या आदल्या दिवशी हळदी समारंभ वगैरे असतो, तर त्या हळदी समारंभाच्या वेळेला सुद्धा काही लोक चहा मागतात. छोटे मोठे बर्थडेज पार्टी असतात, काही मुलांचे बर्थडे छोटे मोठे पार्टीज असतात, तर ह्या जेवढे काही फंक्शन्स आपल्या गावामध्ये होत असतात ह्या फंक्शन्सला आपण जाऊन विचारा की बाबा तुम्हाला चहा लागणार आहे का. आपण व्यवसाय करतोय, लाजायचं नसतं, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, मी माझं स्वतःचं गुणगान गात नाही आहे, पण मी बरेचसे लोक म्हणतात तुम्ही फ्रँचायझी जे ओनर आहात, एवढे ब्रँडचे ओनर आहे, तरी सुद्धा ओपनिंगला तुम्ही चहा बनवता, चहा लोकांना देता. सो आपलं काम आहे ते आपण लाजायचं नाही. आपला जर बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला भले एखादा ओरडेल तुम्हाला कुणाचं लग्नात कोण चहा देतं का, ठीक आहे सर, विचारला आम्ही. तुमच्या काही गेस्ट असतील जे मुक्कामी असतील, त्यांना जर सकाळी सकाळी चहा चांगला चहा तुम्हाला द्यायचा असेल सो आम्ही तो प्रोव्हाइड करू. सो ह्या अनेक गोष्टी आहेत, मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे. तो चहासारखा
जो काही पदार्थ आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीचा व्यवसाय धंदा कमवून देऊ शकतो. आणि तुम्ही आपल्या ज्या काही धंद्यावर आहे ना, लक्षात घ्या, मी नेहमी सांगत असतो की आपल्याला प्रेम करायचं आहे. कशावर करायचंय प्रेम? आपल्या व्यवसायावर प्रेम करायचंय, आपल्या कामावर प्रेम करायचंय. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही आपल्या कामावर प्रेम करणार आहेत, आपल्या व्यवसायावर प्रेम करणार आहेत, त्यावेळेस तुम्ही तो व्यवसायही तुमच्यावर प्रेम करेल आणि भरभरून तुम्हाला खूप काही देईल. लक्षात घ्या, तुम्ही जर त्याच्यावर चिडचिड करत असाल, हे करत असाल, त्याला रागराग करत असाल, तुमच्या व्यवसायावर आहे काय घ्यायच्या, उगाच घेतली फ्रँचायझी यार, शेट उगाच असं असं जर निगेटिव्ह तुम्ही विचार करत असणार ना, डेफिनेटली तुमचं निगेटिव्हच होत जाणार आहे, तुमचा व्यवसाय कमी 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 होत जाणार आहे. कारण तुम्ही निगेटिव्ह बोलता रोज. तुमच्या व्यवसायावर आल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही निगेटिव्ह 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 बोलताय. सो तुमचा धंदा आपोआप कमी होणार आहे. पॉझिटिव्ह, आज माझे कस्टमर्स खूप वाढणार आहेत, मी खूप छान सर्व्हिस लोकांना देणार आहे, खूप छान चहाची टेस्ट मी आमच्या कस्टमरला देणार आहे. सो ह्या गोष्टी तुम्हाला काय करायच्यात, रोज बोलायच्यात मनामध्ये, तेव्हा काय होणार आहे, तुमचे कस्टमर्स वाढणार आहे, तुमचं माइंड शांत राहणार आहे. कस्टमर हा आपला देव असतो हे वागून आपल्याला चालवावं लागणार आहे. सो याच गोष्टी काही ज्या गोष्टी आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली सांगेल. तुम्हाला काय अडचणी असतील तर संपर्क करत राहा. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्या. एवढंच म्हणेल मी. धन्यवाद.